नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो तर अरबी समुद्रातील कमी दाबाचं क्षेत्र किंवा डिप्रेशन हे विरुद्ध दिशेने निघून गेलेलं आहे आणि नव्याने कमी दाबाचं क्षेत्र हे दक्षिणेला बंगालच्या उपसागरात तयार झालं आहे. पूर्व भारतातील पाऊस संपला असून आज भारतीय हवामान खात्याकडून पूर्व भारतातील मान्सून देखील संपल्याची घोषणा केली आहे. महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात काही ठिकाणी पाऊस पडतो आहे. काही ठिकाणी आज देखील मुसळधार पाऊस झाल्याची माहिती उपलब्ध होते आहे. त्यामुळे एकूणच मॉडेलनुसार पाऊस पडत नसला तरी देखील पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्र हे असं राज्य राहिलं की ज्यामध्ये जास्तीत जास्त काळ मान्सूनचं अस्तित्व राहिलेलं आहे. यावर्षी सर्वात अधिक सरासरीपेक्षा जास्त पावसाचं वर्ष ठरलं, तरी देखील काही भागात पाऊस कमी पडलेला आहे. हे त्या ठिकाणची नैसर्गिक संरचना असेल किंवा स्थानिक वातावरण असेल, परंतु त्याला कोणत्याही प्रकारचं उत्तर नैसर्गिकरित्या देता येत नाही. बहुतांश भागामध्ये समाधानकारक पाऊस झालेला आहे. अजून देखील असे जे विभाग आहेत त्या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता या शेवटच्या आठवड्यात आहे, कारण आता 4-5 दिवसाचा पावसाळा फक्त महाराष्ट्रामध्ये बाकी आहे. कोणत्याही क्षणी महाराष्ट्रातील काही भागातून मान्सूनची माघार किंवा मान्सूनचा परतीचा प्रवास होऊ शकतो आणि त्यामुळे अवघ्या 4-5 दिवसामध्ये भारतातील मान्सून संपणार आहे. महाराष्ट्रामध्ये आज ठाणे आणि पालघरच्या दरम्यान पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. थोडं नंदुरबारमध्ये पावसाळी वातावरण आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जालन्याच्या काही भागात तुरळक पावसाचं वातावरण आहे. लातूर, धाराशिव आणि सोलापूरच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये थोडं पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. महाराष्ट्रात इतरत्र फारसं पावसाळी वातावरण नाही. स्थानिक स्वरूपात काही ठिकाणी अतिशय छोटे पावसाळी क्षेत्र आहेत. आपण प्रत्येक दिवसाच्या व्हिडिओमध्ये मान्सूनच्या परतीच्या प्रवासासंदर्भातील भारतीय हवामान खात्याने दिलेली माहिती देत असतो. आज 14 तारखेला पूर्व भारतातील मान्सून संपला आहे. यामध्ये अतिपूर्वेकडील काही राज्यांमधील पाऊस बाकी होता आणि विशेष म्हणजे बंगालच्या उपसागराच्या उत्तर भागातील मान्सूनही संपल्याचं जाहीर झालं आहे. आता केवळ दक्षिण भारतामध्ये आणि थोडं ओरिसा, थोडा छत्तीसगड, थोडं मध्य प्रदेश, अगदी थोडा दक्षिणी गुजरातचा भाग या ठिकाणी पाऊस आहे आणि अवघ्या महाराष्ट्रामध्ये अजून मान्सूनचं वातावरण आहे. परंतु हे 4-5 दिवस राहणार आहे. आपण जर बघितलं तर आज 14 तारीख आहे. महाराष्ट्रामधून संपूर्णपणे मान्सून नियमित तारखेप्रमाणे 10 तारखेला जायला हवा होता. संपूर्ण भारतातून मान्सून 15 तारखेपर्यंत जातो, परंतु आता 14 तारीख आहे. उद्या भारतातील अजून काही भागातून मान्सून माघारी जाऊ शकतो, परंतु महाराष्ट्रामध्ये पावसाळी क्षेत्र तयार होत असल्यामुळे आणि पुन्हा बंगालच्या उपसागरातून कमी दाब तयार झाल्यामुळे पुन्हा बाष्पयुक्त परिस्थिती महाराष्ट्रावर राहणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातून मान्सून जायला अजून 3-4 दिवस तरी लागतील आणि त्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाचा काल हा महाराष्ट्रामध्ये वाढतो आहे आणि त्यामुळे राहिलेल्या काही भागामध्ये अजूनही आपल्याला पावसाची अपेक्षा आहे. आपण जर बघितलं तर जसं ओरिसा आणि छत्तीसगडमधलं पाऊस संपला आहे, तसं पूर्व विदर्भातील पावसाचं वातावरणही बऱ्यापैकी उघडलं आहे आणि त्यामुळे कोरडी हवा थंडी तयार होते. त्यामुळे पूर्व विदर्भाकडून मान्सूनची माघार होऊ शकते, परंतु अजून मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं मोठं बाष्प असल्यामुळे या ठिकाणी पावसाळी वातावरण तयार होतं विरळ स्वरूपामध्ये. महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती 16 तारखेलाही आहे. 17 तारखेला मात्र महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडं पावसाळी वातावरण कमी होत आहे. 18 तारखेला देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाळी वातावरण कमी होत आहे. आपण एकूणच बघतो मान्सून ज्या ठिकाणी आज संपल्याचं जाहीर झालं आहे त्या ठिकाणी 19 तारखेला पाऊस पडणार आहे. महाराष्ट्रातही पाऊस असणार आहे. तरी देखील 16, 17, 18 या तारखांना महाराष्ट्रातील मान्सूनची माघार दाखवली जाऊ शकते, कारण
आपण इतर राज्यांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचीही तुलना करू शकतो आणि येणारा कमी दाब हा अति दक्षिणेकडून अरबी समुद्रात सरकत असल्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला अनुकूल वातावरण आहे. आपण एकूणच असं बघतो की महाराष्ट्रामध्ये 20 तारखेला पावसाची शक्यता आहे. 21 तारखेला देखील महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण राहणार आहे. अधिकृतपणे आपण बघतो की महाराष्ट्रामधून 22 तारखेला मान्सून मागे फिरतो आहे आणि जर असं झालं तर हवामान खात्याने तशी घोषणा करणं जास्त योग्य ठरेल. आपला अंदाज आहे की 23 तारखेपर्यंत महाराष्ट्रातील मान्सून संपेल यावर आपण ठाम आहोत आणि हवामान खात्याचाही असाच अंदाज असणं अपेक्षित आहे. आपण बघतो की 15 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती आहे, त्यामुळे कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण असू शकतं. मात्र विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा जोर कमी होईल. विदर्भातील पाऊस 16 तारखेला उघडतो आहे, ढगाळ परिस्थिती कायम आहे. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर कोकण, दक्षिण कोकण या ठिकाणी पावसाळी वातावरण अजूनही कायम आहे. स्कायमेटने 17 तारखेपासून मान्सूनची माघार गृहीत धरली आहे. महाराष्ट्रात 18 तारखेला मान्सूनची माघार गृहीत धरली आहे आणि 19 तारखेला देखील बहुतांश महाराष्ट्रातील पाऊस किंवा मान्सून माघार घेऊ शकतो असं स्कायमेटचा अंदाज आहे. आणि यापूर्वी स्कायमेट संपूर्ण भारतात या काळात पाऊस दाखवत होतं, आता मात्र स्कायमेटचा अंदाज बदलला आहे. माझा सर्वाधिक विश्वास हा ECMWF मॉडेलवर महाराष्ट्रासाठी आहे. पूर्व विदर्भातून पाऊस उघडतो आहे, केवळ पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणातच पावसाचा अंदाज उद्या देण्यात आलेला आहे. 16 तारखेला देखील पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातून पाऊस उघडलेला असणार आहे. 17 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र पाऊस उघडलेला असणार आहे. 18 तारखेला उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, विदर्भ असं पावसाळी वातावरण संपत आहे. मात्र 19 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पुन्हा पावसाळी वातावरण तयार होत आहे, त्यामुळे हा पाऊस महत्त्वाचा आहे. कारण हा दक्षिणी पट्ट्यात ज्या ठिकाणी कमी पाऊस आहे ती गरज भागू शकतो. 20 तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाळी वातावरण आहे. आपण बघतो की 21 तारखेला महाराष्ट्रात खूप मोठं पावसाळी वातावरण आहे आणि या काळात उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर कोकण खूप मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे आणि हा शेवटचा मान्सूनचा दणका असणार आहे. हां, 22 तारखेला विदर्भातून पाऊस मान्सून मागे फिरणं संयुक्तिक आहे. 23 तारखेला उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यातून मान्सून माघारी फिरणंही संयुक्तिक आहे. 23-24 तारखेला महाराष्ट्रातील मान्सूनची माघार मोठ्या प्रमाणात होणं आपल्याला संयुक्तिक वाटतं आहे आणि हवामान खात्याकडून आता कशा पद्धतीने कारवाई होत आहे हे मात्र आपण बारकाईने बघणार आहोत. आपण कालही या मॉडेलचा अंदाज घेतला होता आणि आजही घेणार आहोत, कारण आपल्याला मान्सूनचा परतीचा प्रवास कसा होतो आहे हे बघायचं आहे. शक्यतो कमी दाब हा अतिशय दक्षिणेकडून सरकत असल्यामुळे आणि तो पूर्णतः अरबी समुद्रात सरकत असल्यामुळे महाराष्ट्रात हा 19-20 आणि साधारण 21 तारखेपर्यंत पावसाळी वातावरण तयार करेल. मात्र 22 तारखेपासून मान्सूनचा परतीचा प्रवास होण्याकरता अनुकूल वातावरण तयार होईल आणि आपण बघतो साधारण 23-24 तारखेला महाराष्ट्रातील मान्सून संपणं संयुक्तिक आहे. आपण सध्या महाराष्ट्रामध्ये सोलापूर, लातूरच्या काही भागात पावसाळी वातावरण सरकताना बघतो. सातारा आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार होतं आहे. पालघर, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर पश्चिम आणि मुंबईच्या आजूबाजूने, थोडं मालेगावच्या आजूबाजू, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही भागात स्थानिक वातावरण तयार होत आहे. त्यामुळे एकूणच अजून पावसाळी वातावरण संपलेलं नाही. नवीन कमी दाबाचा प्रभाव हा काही दिवस महाराष्ट्रामध्ये राहणार. अजून देखील या मॉडेलने महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण हे पुढील काही दिवस कायमस्वरूपी दाखवलेलं आहे, त्यामुळे लगेचच महाराष्ट्रातून मान्सून माघार घेणार नाही यावर आपण ठाम आहोत. महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रात खास करून
आणि थोडं दक्षिण कोकणामध्ये पावसाचा प्रभाव उद्या राहणं अपेक्षित आहे. 16 तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ पाऊस होईल. 14-15 तारखेला महाराष्ट्रात फार मोठं पावसाळी वातावरण नाही. 17 तारखेला थोडं या चक्राकार स्थितीचा प्रभाव भूभागावर यायला सुरुवात होईल आणि त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात 17 तारखेलाही दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र असं वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण 18 तारखेलाही बघतो तर या मॉडेलने जवळपास अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, चंद्रपूर, परभणी, नांदेडपर्यंत, यवतमाळ, वर्ध्यापर्यंत पावसाळी वातावरण दाखवलं आहे. त्यामुळे 18 तारखेला देखील महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण राहू शकतं. म्हणजे अजून महाराष्ट्रातील मान्सून संपण्याच्या मार्गावर नाही. आपण 19 तारखेला बघतो महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात, म्हणजे अगदी पालघर, मुंबई, ठाणे, अहिल्यानगर, पुणे, सातारा, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यात जोरदार पाऊस राहणार आहे आणि महाराष्ट्रात इतरत्रही पावसाची शक्यता आहे. आपण बघतो छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड, लातूर, बीड, अहिल्यानगर, नाशिक, पालघरपर्यंत पावसाची शक्यता 19 आहे. 20 तारखेला महाराष्ट्रात अद्यापही नागपूर, भंडारा, गोंदिया सोडता सर्व जिल्ह्यांमध्ये 20 तारखेला पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज कायम आहे. आपल्याला 21 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता वाटते. सर्वच मॉडेल त्याला अनुकूल आहेत, म्हणजे बऱ्यापैकी पाऊस 19, 20, 21 तारखेला होणार आहे. 22 तारखेपासून मात्र या पावसात घट निर्माण होईल. आपण बघतो विदर्भाकडून पाऊस उघडतो आहे 22 तारखेला आणि थोडं पश्चिम कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण सरकेल आणि उशिरा हे पावसाळी वातावरण बऱ्यापैकी दक्षिणेला सरकणार आहे. महाराष्ट्रातील पाऊस उघडणार आहे. आपण 23 तारखेला जर थोडं अंदाज घेतला तर आपल्याला महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव हा अतिशय दक्षिणेला सरकलेला बघायला मिळेल आणि त्यामुळे महाराष्ट्रातील मान्सून हा पूर्णतः माघार घेण्याकरता 23 तारखेनंतरचं वातावरण अतिशय अनुकूल आहे. कारण जवळपास 23 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पाऊस या वेगवेगळ्या मॉडेलनी दाखवला आहे. बघूयात शेवटी हवामान खात्याचा मान्सूनचा परतीचा प्रवास आणि मॉडेलचा अंदाज कसा जुळतो आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.